Welcome back to my YouTube channel Lavhe's Academy. If you are new here, do subscribe, like and share with your friends. So our today's topic is specific heat capacity or simply specific heat. तर in previous year question paper we have a problem for 2 marks. How much heat energy is necessary to raise the temperature of 5 kg of water from 20 degree Celsius to 100 degree Celsius. खूप सिंपल क्वेश्चन आहे आणि हा क्वेश्चन एक्झाम मध्ये बोर्ड एक्झाम मध्ये 2 मार्क्स साठी विचारला आहे. हा क्वेश्चन कशावर डिपेंड आहे? स्पेसिफिक हीटवर. तर लिहून घ्या, हा टॉपिक खूप इम्पॉर्टंट असणार आहे तुमच्यासाठी. तर ह्याची डेफिनेशन, सपोज आयदर डेफिनेशन विचारली जाऊ शकते और आयदर प्रॉब्लेम. डेफिनेशन विचारली तर किती मार्क्ससाठी? 1 मार्क्ससाठी आणि प्रॉब्लेम विचारला तर 2 मार्क्ससाठी. आणि जेवढे काही प्रॉब्लेम आहेत या चॅप्टरचे पूर्ण स्पेसिफिक हीटवरच डिपेंड आहेत. तो आजचा टॉपिक खूप इम्पॉर्टंट असणार आहे. स्टार्टिंग करू हीट पासून. व्हॉट इज हीट? आपण फर्स्ट लेक्चरमध्ये बघितलं हीट इज अ फॉर्म ऑफ एनर्जी. तर देर आर व्हेरियस युनिट्स फॉर हीट. कोणते कोणते युनिट्स आहेत? तर जूल जे की आपण सिंपली जे ने दर्शवतो. देन अर्क्स, कॅलरीज और किलो कॅलरीज. दीज आर द डिफरंट युनिट्स और व्हेरियस युनिट्स फॉर हीट. तर आता 1 कॅलरी किंवा 1 किलो कॅलरी म्हणजे नेमकं काय हे बघून घेऊयात. त्याचे डेफिनेशन्स ह्याही 1 मार्काला विचारलं जाऊ शकतात. तर 1 कॅलरी म्हणजे काय? 1 कॅलरी म्हणजे काय? द अमाऊंट ऑफ हीट रिक्वायर्ड टू रेज द टेम्परेचर ऑफ 1 ग्रॅम ऑफ वॉटर बाय 1 डिग्री सेल्सियस फ्रॉम 14.5 डिग्री सेल्सियस टू 15.5 डिग्री सेल्सियस. तर बघा काय सांगितलं? अमाऊंट ऑफ हीट रिक्वायर्ड टू रेज द टेम्परेचर. अमाऊंट ऑफ हीट रिक्वायर्ड टू रेज द टेम्परेचर ऑफ किती मासचं केलेलं आपण? 1 ग्रॅम मास. डेफिनेशन लिहिण्याचे एक स्टँडर्ड असते, त्यासाठी आपण 1 ग्रॅम ऑफ वॉटर बाय किती डिग्री सेल्सियसने इन्क्रीज केलेलं आहे, रेज केलेलं आहे टेम्परेचर? तर 1 डिग्री सेल्सियसने. 1 ग्रॅम ऑफ वॉटरचं टेम्परेचर 1 डिग्री सेल्सियसनं रेज करायचं आहे. पण तेही स्पेसिफिक कुठून कुठपर्यंत? 14.5 डिग्री सेल्सियसपासून 15.5 डिग्री सेल्सियसपर्यंत. तर हे खूप इम्पॉर्टंट आहे की हा स्पेसिफिक स्पॅन आपण का यूज केला 14.5 टू 15.5 डिग्री सेल्सियससाठी. तर आपण हा एक स्टँडर्ड असतं, प्रत्येक गोष्टीसाठी एक स्टँडर्ड असतं. तर आपण हे सोडून सायंटिस्टने, एक्सपर्टने काय केले तर डिफरंट सेट ऑफ टेम्परेचरसाठी रीडिंग घेतलं. तर एक स्टँडर्ड तयार केलं. 14.5 टू 15.5 डिग्री सेल्सियसमध्येच 1 डिग्री टेम्परेचर रेज करण्यासाठी लागणारी हीट ही स्टँडर्ड येते. जर ह्याच्या व्यतिरिक्त जर आपण टेम्परेचर यूज केलं तर देर इज अ स्लाइट चेंज इन दॅट रिक्वायर्ड हीट. सो डेफिनेशनमध्ये स्टँडर्ड एकच यूज करायचं आहे, 14.5 डिग्री सेल्सियस टू 15.5 डिग्री सेल्सियस. काय डेफिनेशन? The amount of heat required to raise the temperature of 1 gram of water by 1 degree Celsius is called as 1 calorie. आणि ते टेम्परेचर कुठून कुठपर्यंत रेज करायचं आहे? 14.5 डिग्री सेल्सियस टू 15.5 डिग्री सेल्सियस. तर सेम आता कशासाठी असणार आहे? 1 किलो कॅलरीसाठी डेफिनेशन आहे. फक्त चेंजेस काय होणार आहेत बघा. आता फर्स्ट डेफिनेशन काय होती? 1 कॅलरीची डेफिनेशन. 1 कॅलरीसाठी काय करतो आपण? 1 ग्रॅम ऑफ वॉटरचं टेम्परेचर काय करतोय? 1 डिग्री सेल्सियसनं रेज करतोय. तसेच 1 किलो कॅलरीसाठी काय असणार आहे? सिम्पली 1 kg ऑफ वॉटर. काय करायचं आहे? 1 kg ऑफ वॉटर आणि किती डिग्री सेल्सियसनं रेज करायचं आहे टेम्परेचर? 1 डिग्री सेल्सियसनं. तर डेफिनेशन कशी तयार होणार आहे आपली? The amount of heat required to raise the temperature of 1 kg of water by 1 degree Celsius from 14.5 degree to 15.5 degree Celsius. सेम प्रिव्हियस डेफिनेशन सारखंच, फक्त काय करायचं आपल्याला? 1 kg ऑफ वॉटर. तर 1 किलो कॅलरीमध्ये काय केलं? 1 कॅलरीमध्ये काय केलं होतं आपण? 1 ग्रॅम ऑफ वॉटरचं टेम्परेचर 1 डिग्री सेल्सियस वाढवलं होतं. कुठून कुठपर्यंत? 14.5 टू 15.5. सेम 1 किलो कॅलरीसाठी काय केलं आपण? 1 किलो वॉटर, 1 kg ऑफ मास ऑफ वॉटर वी रेज दॅट टेम्परेचर अप टू 1 डिग्री सेल्सियस. आणि ते पण कुठून कुठपर्यंत? सेम स्टँडर्ड आपलं जे सांगितलं होतं स्टार्टिंगला 14.5 टू 15.5 पर्यंत. तर काही कन्वर्जन फॅक्टर्स बघून घेऊयात आपण.
तर बेसिकपासून सांगतो तुम्हाला, 1 ग्रॅम आपल्याला माहिती आहे, तर 1 किलोग्रॅममध्ये किती ग्रॅम्स असतात? 1000 ग्रॅम. नीट लक्ष द्या. 1 kg इज इक्वल टू काय असतं? 1000 ग्रॅम्स. इथपर्यंत तर तुम्हाला माहिती आहे. सेम कशासाठी? कॅलरी आणि किलो कॅलरीसाठी. म्हणजेच काय असणार आहे? 1 किलो कॅलरी, 1 किलो कॅलरी इज इक्वल टू काय असणार आहे? 1000 कॅलरीज. 1000 कॅलरीज. आता नीट लक्ष द्या. 1 किलो कॅलरी इज इक्वल टू 1000 कॅलरी. 1 कॅलरी इज इक्वल टू जूलमध्ये कन्वर्जन करताना काय फॅक्टर यूज करतो आपण? 1 कॅलरी इज इक्वल टू हाऊ मेनी जूल्स? 4.18 जूल्स. तर कन्वर्जन फॅक्टरवर नीट लक्ष द्या. हे कन्वर्जन फॅक्टर्स आपल्याला प्रॉब्लेममध्ये खूप महत्त्वाचे ठरणार आहेत. तर नोट डाऊन करून घ्या. अजून एक कन्वर्जन फॅक्टर सांगतो. आता 1 किलो कॅलरी इज इक्वल टू हाऊ मेनी जूल्स येणार? तर बघा, 1 किलो कॅलरी इज इक्वल टू एक कॅलरी म्हणजे किती आहे? एवढं. तर किलो कॅलरी म्हणजे काय असणार आहे आपलं? 4.18 इंटू 10⁻³ जूल्स. तर कन्वर्जन फॅक्टर्स लिहून घ्या. 1 किलो कॅलरी इज इक्वल टू 1000 कॅलरीज. 1 कॅलरी इज इक्वल टू 4.18 जूल्स and 1 किलो कॅलरी इज इक्वल टू 4.18 इंटू 10⁻³ जूल्स. तर ह्यालाच ॲज अ इम्पॉर्टंट ब्रॅकेट करून घ्या. खूप इम्पॉर्टंट कन्वर्जन फॅक्टर्स आहेत ते, जे की आपण प्रॉब्लेम सॉल्व करताना यूज करणार आहोत. तर हे 3 कन्वर्जन फॅक्टर नोट डाऊन करून घ्या. 1 किलो कॅलरी इज इक्वल टू 1000 कॅलरीज, 1 कॅलरी इज इक्वल टू 4.18 जूल्स अँड 1 किलो कॅलरी इज इक्वल टू 4.18 इंटू 10⁻³ जूल्स. तर 10⁻³ यात कसं आलं का? तर 1 किलो कॅलरी इज इक्वल टू किती होतं? 1000 कॅलरीज. 1000 कॅलरीजला मी कसं लिहू शकतो? 10⁻³ 1000 इज इक्वल टू 10⁻³. तर बघा, 10⁻³ कॅल्क्युलेशन काय येणार? 1000. म्हणजे 1000ला मी कसं लिहू शकतो? 10⁻³. त्यामुळे कन्वर्जन फॅक्टर 1 किलो कॅलरीसाठी काय येणार? 4.18 इंटू 10⁻³ जूल्स. तर नोट डाऊन करून घ्या कन्वर्जन फॅक्टर्स. नेक्स्ट पॉईंट आहे आपला स्पेसिफिक हीट कॅपॅसिटी ऑर सिम्पली स्पेसिफिक हीट. तर स्टार्ट करूयात. स्पेसिफिक हीट कॅपॅसिटी ऑर सिम्पली स्पेसिफिक हीट. फॉर अंडरस्टँडिंग स्पेसिफिक हीट, लेट्स डू अ सिम्पल एक्सपेरिमेंट. तर काय करायचं आहे? टेक 3 डिफरंट मेटॅलिक स्पेअर विथ अ सेम मास. म्हणजे 3 डिफरंट मेटॅलिक स्पेअर कोणते कोणते घेतलेत आपण या ठिकाणी? आयर्न, देन कॉपर अँड देन लीड. हे 3 सेपरेट मटेरियल्सचे आपण स्पेअर घेतलेत विथ इक्वल मास. म्हणजेच काय करायचं आहे? 1 kgचा जर सपोज तुम्ही आयर्न स्पेअर घेतला तर सेम 1 kg कॉपर स्पेअर, सेम 1 kg लीड स्पेअर. देन टेक अ वॅक्स इन अ ट्रे. एका ट्रेमध्ये वॅक्स घ्यायचा आहे आपल्याला. पुट दिस 3 स्पेअर इन अ बॉइलिंग वॉटर फॉर सम टाईम. म्हणजेच उकळत्या पाण्यामध्ये हे 3 वेगवेगळ्या डिफरंट मटेरियलपासून बनलेले स्पेअर आपल्याला थोड्या वेळासाठी वॉटरमध्ये प्लेस करायचे आहेत. कसल्या वॉटरमध्ये? बॉइलिंग वॉटरमध्ये. व्हॉट इज द बॉइलिंग टेम्परेचर ऑफ वॉटर? 100°C. म्हणजे त्याचा अर्थ काय? हे जे 3 स्पेअर आपण बॉइलिंग वॉटरमध्ये टाकलेले आहेत फॉर सम टाईम, हे बॉइलिंग वॉटरमधून हीट कॅप्चर करून घेणार आहेत, हीट ॲब्सॉर्ब करणार आहेत स्वतःमध्ये. देन इमिडिएटली आपल्याला काय करायचे? 3 मेटॅलिक स्पेअर घ्यायचे आणि वॅक्स ट्रेमध्ये पुट करायचे. तर काय होणार आहे बघा, जी हीट या 3 मटेरियल्सनं ॲब्सॉर्ब केली कशामधून? फ्रॉम बॉइलिंग वॉटर. ती हीट काय करणार? ते हीट यूज करून वॅक्सला मेल्ट करत डीपेस्ट म्हणजे डीप मेल्ट करत खाली जात जाणार आहेत. कशामध्ये? वॅक्स ट्रेमध्ये. तर जेव्हा आपण हा एक्सपेरिमेंट परफॉर्म करतो तेव्हा एक ऑब्झर्वेशन आपल्यासमोर येते. ते म्हणजे कोणते? आयर्न स्पेअर गोज डीपर, लीड स्पेअर लिस्ट डीपर अँड कॉपर स्पेअर फ्रॉम इंटरमिडिएट डीपेस्ट हाईट. म्हणजेच आता अर्थ काय? आयर्न स्पेअर काय झाला आहे? सगळ्यात जास्त खोलीपर्यंत गेलेला आहे. नंतर लीड स्पेअर काय? सगळ्यात कमी खोलीपर्यंत. इथे जे फोटो येईल त्यामध्ये बघू शकता तुम्ही, आयर्न डीपेस्ट गेलेला आहे, लीड कमी डीप गेलेला आहे आणि कॉपर इंटरमिडिएट, दोघांच्या मध्ये. तर हे कशामुळे झालं? ते एका प्रॉपर्टीमुळे झाले. आता आपण जे टेम्परेचर रेज केलं होतं फॉर सेम राईज इन टेम्परेचर, डिफरंट मटेरियल ॲब्सॉर्ब डिफरंट अमाऊंट ऑफ हीट. काय म्हणलं? नीट लक्ष द्या. फॉर सेम टेम्परेचर राईज
डिफरंट मटेरियल ॲब्सॉर्ब डिफरंट अमाऊंट ऑफ हीट. याचा अर्थ काय? सिंपल एक्झाम्पल देतो तुम्हाला. बर्फाचा क्यूब घ्या आणि आईस्क्रीम घ्या. हे झालं आईस्क्रीम आणि हा झाला बर्फाचा क्यूब. तर रूम टेम्परेचरला ठेवा. रूम टेम्परेचर काय आपलं सपोज 25 डिग्री सेल्सिअस असेल. 25 डिग्री सेल्सिअसला तुम्ही काय केलेलं आहे? आईस क्रीम घेतलेलं आहे आणि आईस क्यूब आहे त्या ठिकाणी. तर जसा जसा ॲज टाईम स्पेंड्स काय होणार आहे? आईस्क्रीम लवकर वितळणार आहे रॅदर दॅन आईस. हे कशामुळे झालं? रूम टेम्परेचरला. टेम्परेचर तर सेमच आहे आपलं, पण जी ॲब्सॉर्ब करण्याची कॅपॅसिटी आहे प्रत्येक ऑब्जेक्ट प्रत्येक मटेरियलसाठी डिफरंट आहे. सेम याच एक्सपेरिमेंटमधून आपल्याला समोर आलं. आयर्नने काय केलं? अमाऊंट ऑफ हीट ॲब्सॉर्प्शन आयर्नमधलं सगळ्यात जास्त होतं, त्यामुळं आयर्ननं सगळ्यात जास्त हीट ॲब्सॉर्ब केली आणि सगळ्यात जास्त वॅक्स मेल्ट करत ते डीप आतपर्यंत गेलेले त्या ठिकाणी. पण लीडचं त्या ठिकाणी काय झालं? ॲब्सॉर्प्शन ऑफ हीट कमी असल्यामुळे जो डीप करण्याचा हाईट, जी डीपेस्ट हाईट आहे ती सगळ्यात कमी आहे त्याची. तर यावरूनच आपण एक प्रॉपर्टी शिकणार आहेत की स्पेसिफिक हीट कॅपॅसिटी और स्पेसिफिक सिम्पली हीट. स्पेसिफिक हीट इज नथिंग बट सेम 1 किलो कॅलरीसाठी सेम जशी डेफिनेशन होती तशीच सेम डेफिनेशन आहे, फक्त थोडेफार चेंजेस आहेत. काय चेंजेस आहेत बघून घ्या. द अमाऊंट ऑफ हीट रिक्वायर्ड to raise the temperature of a unit mass object by 1 degree Celsius is simply called as specific heat capacity or specific heat. काय म्हणलं नीट लक्ष द्या. The amount of heat required to raise the temperature of unit mass object by 1 degree Celsius is called as specific heat. सिंपल आहे. युनिट मासचं काय करायचं आपल्याला? युनिट मास ऑफ ऑब्जेक्टचं टेम्परेचर 1 डिग्री सेल्सिअसनं रेज करायचं. 1 डिग्री सेल्सिअसनं रेज करायचं. त्यालाच काय म्हणतो आपण? स्पेसिफिक हीट कॅपॅसिटी और स्पेसिफिक हीट. सिम्पली स्पेसिफिक हीट. तर आपण यापुढे स्पेसिफिक हीट हाच शब्द यूज करू. स्पेसिफिक हीट कॅपॅसिटी आणि स्पेसिफिक हीट हे दोन्ही शब्द एकच आहेत. तर स्पेसिफिक हीट कॅपॅसिटी और स्पेसिफिक हीट इज डिनोटेड बाय सी. नीट लक्ष द्या. स्पेसिफिक हीट इज डिनोटेड बाय लेटर सी. आता त्याचा युनिट काय? तर युनिट कसं असणार आहे? डेफिनेशन बघून घ्या. आपण काय केलेलं आहे? अमाऊंट ऑफ हीट रिक्वायर्ड टू रेज द टेम्परेचर ऑफ युनिट मास बाय 1 डिग्री सेल्सिअस. म्हणजेच अमाऊंट ऑफ हीट आपण हे केलेली आहे, रिक्वायर म्हणजेच घेतलेली आहे. अमाऊंट ऑफ हीट म्हणजे हीटचं युनिट काय येणार पहिलं तर? जूल. एक मिनिट नीट लिहितो. जूल. देन काय केलं? युनिट मास बाय 1 डिग्री सेल्सिअस. याचाच अर्थ काय? जूल युनिट मास म्हणजेच के जी आणि कितीने? डिग्री सेल्सिअस. तर युनिट लिहून घ्या. काय जर तुम्हाला डेफिनेशन चांगलं पाठ असतील तर तुम्हाला युनिट स्वतः बनवता येणार आहे. जर डेफिनेशनच पाठ नसतील तर तुम्ही कितीही रट्टा मारला तर ना डेफिनेशन पाठ होणार आहे ना युनिट. डेफिनेशन कन्सेप्च्युअल असतात. डेफिनेशन जर तुमच्या चांगल्या लक्षात आल्या, कन्सेप्ट क्लिअर झाले तर तुम्ही फक्त आणि फक्त डेफिनेशनवरच युनिट तयार करू शकता. तर रिव्हिजन घेऊयात सिम्पली. काय स्पेसिफिक हीट? स्पेसिफिक हीट इज अ हीट required to raise the temperature of unit mass by 1 degree Celsius is called as specific heat. Specific heat is denoted by small letter c. Letter C. Then what is the unit of specific heat? Specific heat चं युनिट काय? जूल पर kg डिग्री सेल्सिअस. यालाच तुम्ही कसं लिहू शकता? कॅलरी पर ग्रॅम डिग्री सेल्सिअस. जसे प्रॉब्लेममध्ये आहे, सपोज प्रॉब्लेममध्ये सर्व काही एस आय युनिट यूज केलेत तर तुम्हाला एस आय युनिटच यूज करावं लागणार. आणि जर सी जी एस युनिट असतील तर आन्सरचे सुद्धा सी जी एस युनिटच तुम्हाला काढावं लागणार. किंवा क्वेश्चनमध्ये ते स्पेसिफाय केले गेले असेल की एस आय युनिटमध्ये आन्सर पाहिजे का सी जी एस युनिटमध्ये. तर नोट डाऊन करून घ्या. हे झालं स्पेसिफिक हीटसाठी. आता स्पेसिफिक हीट जर अमाऊंट ऑफ हीट ॲब्सॉर्ब्ड और रिलीज्ड त्याचा एक फॉर्म्युला आहे. हा फॉर्म्युला खूप महत्त्वाचा आहे. मी जो फर्स्ट लेक्चरच्या स्टार्टिंगला जे प्रॉब्लेम दाखवला होता त्यावरच आधारित होता. तर अमाऊंट ऑफ हीट ॲब्सॉर्ब्ड और अमाऊंट ऑफ हीट लॉस्ट. तर नीट लक्ष द्या. अमाऊंट MOUNT
amount of heat absorbed or simply gained or lost लिहितो मी. चलो, गेन म्हणजेच काय, ॲक्वायर केली, घेतलेली, आणि लॉस्ट म्हणजे काय, सोडून दिलेली. द अमाऊंट ऑफ हीट गेन्ड और लॉस्ट, दोन्हीचा फॉर्म्युला सेमच आहे, बघून घ्या काय, इज इक्वल टू यम इज प्रोडक्ट ऑफ मास इंटू स्पेसिफिक हीट इंटू टेम्परेचर डिफरन्स. तर बघा काय फॉर्म्युला, यम इंटू सी इंटू डेल्टा टी. तर एक लक्षात द्या, हा जो ट्रायंगल असतो पुढे जो लेटर यूज केलेला असतं, तर ट्रायंगल कशासाठी असतं, डेल्टा. डेल्टा म्हणजे सिम्पली डिफरन्स. तर आता तुम्हाला सांगतो डेल्टा इथे कशामुळे आले, फॉर्म्युला काय सांगितला, एम सी डेल्टा टी, एम सी इंटू डेल्टा टी. नीट लक्षात द्या, अमाऊंट ऑफ हीट हा स्पेसिफिक वर्ड यूज केला म्हणजेच काय, हीट एनर्जी आणि हीट एकच. काय म्हणतोय, हीट एनर्जी आणि हीट एकच. याचाच अर्थ काय, अमाऊंट ऑफ हीट एनर्जी गेन्ड और लॉस्ट इज इक्वल टू एम सी इंटू डेल्टा टी. काय, एम सी इंटू डेल्टा टी. तर यम म्हणजे काय, आता नीट लिहितो, याचे सिग्निफिकन्स कसे कसे, यम इज इक्वल टू मास ऑफ ऑब्जेक्ट, लिहून घ्या मास ऑफ ऑब्जेक्ट. नेक्स्ट, सी इज इक्वल टू काय असणार आहे, एम इज इक्वल टू मास ऑफ ऑब्जेक्ट, सी इज इक्वल टू स्पेसिफिक हीट, अँड डेल्टा टी इज इक्वल टू डिफरन्स इन टेम्परेचर. काय सांगितलं, डिफरन्स, शॉर्टमधले तो डिफरन्स इन टेम्परेचर. याचाच अर्थ काय, जेव्हा हीट एनर्जी गेन करतो आपण, तर हीट एनर्जी गेन केली तर काय होणार आहे, सपोज 20 डिग्री सेल्सिअस पासून हीट एनर्जी गेन केली तर टेम्परेचर राईज होणार आहे. हे झालं 30 डिग्री सेल्सिअस. तर ह्याच्यातला डिफरन्स किती आहे, 30 मायनस 20 सिम्पली 10 डिग्री सेल्सिअस. डिफरन्स किती आहे, 30 मायनस 20 10 डिग्री सेल्सिअस. म्हणजेच आपला डेल्टा टी काय येणार आहे, 10 डिग्री सेल्सिअस. जो टेम्परेचरमधला डिफरन्स येणार आहे तो आपला काय असणार आहे, डेल्टा टी. तोच आपल्याला प्रॉब्लेम्समध्ये यूज करायचा आहे. अजून एकदा डेफिनेशन सांगतो तुम्हाला, सॉरी फॉर्म्युला सांगतो, एम सी इंटू डेल्टा टी, एम सी इंटू डेल्टा टी. एम इज अ मास ऑफ ऑब्जेक्ट, सी इज इक्वल टू स्पेसिफिक हीट अँड डेल्टा टी इज इक्वल टू डिफरंट इन टेम्परेचर. आता सपोज आता हीट लॉस्ट करतो आपण, हीट लॉस्ट केली म्हणजे 40 डिग्री सेल्सिअसला ऑब्जेक्ट होता, त्याने हीट लॉस्ट केली, त्याचं टेम्परेचर डाऊन झालं, कितीवर आला, सपोज 20 डिग्री सेल्सिअसवर. तर डेल्टा टी काय असणार आपला, सिम्पली 40 मायनस 20 डिग्री. म्हणजेच 40 मायनस 20 इज इक्वल टू 20 डिग्री सेल्सिअस. दॅट विल बी द डेल्टा टी, दॅट इज डिफरन्स इन टेम्परेचर. तर हा फॉर्म्युला लिहून घ्या, खूप इम्पॉर्टंट असणार आहे मॅथमॅटिकल प्रॉब्लेम्स सॉल्व करण्यासाठी. एम सी इंटू डेल्टा टी लिहून घ्या, एम सी इंटू डेल्टा टी. नेक्स्ट पॉईंट इज प्रिन्सिपल ऑफ हीट एक्सचेंज. तर सिम्पली हीट म्हणजे फर्स्ट लेक्चरमध्येच आपण क्लिअर केलं होतं, हीट इज अ फॉर्म ऑफ एनर्जी अँड हीट इज नथिंग बट ट्रान्सफर ऑफ थर्मल एनर्जी. थर्मल एनर्जीचं ट्रान्सफर कुठून कुठं होतं हेही सांगितलं होतं, फ्रॉम हायर टेम्परेचर बॉडी टू द लोअर टेम्परेचर बॉडी. सेम हाच फेनॉमेना इथं यूज केलेला आहे. तर काय करायचं आहे, टेक 2 ऑब्जेक्ट्स, 1 हॉट ऑब्जेक्ट अँड 1 कोल्ड ऑब्जेक्ट. तर काय करायचे, हे दोन्ही केप्ट इन अ कॉन्टॅक्ट. आता हे दोन्ही कॉन्टॅक्ट एकमेकांशी चिटकून ठेवलेले आहेत. हे आहे हॉट बॉडी ऑब्जेक्ट, हे आहे कोल्ड बॉडी ऑब्जेक्ट. तर याच ठिकाणी फॉर सम टाइम ह्यांना जर ठेवलं आपण तर काय होणार आहे, हॉट बॉडी ऑब्जेक्ट विल लूज सम टेम्परेचर ॲज वेल ॲज हीट. हीट एनर्जी पण लूज करणार आहे आणि टेम्परेचरसुद्धा लूज होणार आहे. पण त्याच ठिकाणी कोल्ड ऑब्जेक्टचं काय होणार आहे, टेम्परेचर वाढणार आहे, एनर्जी वाढणार आहे. हे कशामुळे होतं आहे, ह्यांचा जो कॉन्टॅक्ट आहे फिजिकल कॉन्टॅक्टमध्ये आहेत, त्यामुळे जसे हॉट ऑब्जेक्ट जशी जशी हीट एनर्जी लूज करणार आहे, टेम्परेचर कमी करणार आहे, तसेच कोल्ड ऑब्जेक्ट आपलं ती हीट एनर्जी आणि टेम्परेचर ॲब्सॉर्ब करून स्वतःचे टेम्परेचर वाढवणार आहे. हे बघा, हॉट बॉडीचे टेम्परेचर कमी झालं, एनर्जी कमी झाली. कोल्ड बॉडीचे टेम्परेचर वाढलं आणि हीट एनर्जीसुद्धा वाढली. तर हाच एक्सपेरिमेंट करताना
एन्व्हायरमेंटसुद्धा एन्व्हायरमेंटसोबत म्हणजेच जी सराउंडिंग आहे त्याच्यासोबतसुद्धा हीट एक्सचेंज होणार आहे. तर सिम्पली हा एक्सपेरिमेंट कसा परफॉर्म करायचा आहे आपल्याला आयसोलेटेड सिस्टीममध्ये. लेट्स परफॉर्म दिस एक्सपेरिमेंट इन आयसोलेटेड सिस्टीम. तर आयसोलेटेड असे थोडे मोठमोठे शब्द वापरले की मुलं घाबरून जातात. आयसोलेटेड म्हणजे काय नसतं, बंदिस्त. एवढं लक्षात ठेवा, बंदिस्त सिस्टीममध्ये म्हणजेच दरवाजे खिडक्या पूर्ण लावून बंदिस्त, आयसोलेट करून घेणं, स्वतःला आयसोलेट केलं. तर इथे फिगर येऊन जाईल जी की तुमच्या टेक्स्टबुकमध्ये दिलेली आहे. काय केलं आहे, आयसोलेटेड सिस्टीममध्ये हॉट बॉडी ऑब्जेक्ट अँड कोल्ड बॉडी ऑब्जेक्ट एकत्र कॉन्टॅक्टमध्ये ठेवलेले आहेत. म्हणजेच जो सराउंडिंगमध्ये इथे सांगितलं होतं जे सराउंडिंगसोबत जे हीट ट्रान्सफर किंवा टेम्परेचर ट्रान्सफर होणार आहे ते न होता फक्त आणि फक्त हॉट बॉडी आणि कोल्ड बॉडीमध्येच केलं जाणार आहे. तर सिम्पली सपोज ही आयसोलेटेड बॉडी, आयसोलेटेड सिस्टीम, हे हॉट ऑब्जेक्ट आणि हे कोल्ड ऑब्जेक्ट. तर हीट ट्रान्सफर कसं होणार आहे, फ्रॉम हॉट बॉडी ऑब्जेक्ट टू कोल्ड बॉडी ऑब्जेक्ट. पण या ठिकाणी हीट सराउंडिंगसोबत डील करणार नाही आहे, सराउंडिंगसोबत ती वाया जाणार नाही आहे. सराउंडिंगमध्येच जेवढी हीट हॉट बॉडी ऑब्जेक्ट लॉस्ट करणार आहे, लूज करणार आहे, तेवढीच हीट कोल्ड बॉडी ऑब्जेक्ट कॅप्चर करणार आहे और ॲब्झॉर्ब करणार आहे. याचा सिम्पली अर्थ काय, हीट लॉस्ट बाय प्रिन्सिपल ऑफ हीट ट्रान्सफर. त्याचा मेन मोटिव्ह काय, हीट लॉस्ट बाय हॉट ऑब्जेक्ट इज इक्वल टू काय सांगितलं, हीट लॉस्ट बाय हॉट ऑब्जेक्ट इज इक्वल टू हीट गेन्ड बाय कोल्ड ऑब्जेक्ट. जे आपण आत्तापर्यंत फेनॉमेना कॉन्सेप्ट बघितले होते त्याचाच एक प्रिन्सिपल मांडून ठेवलं आहे. ते म्हणजे काय, आता जसं सांगितलं होतं हीट ट्रान्सफर कुठून कुठं होते, फ्रॉम हॉट बॉडी ऑब्जेक्ट टू कोल्ड बॉडी ऑब्जेक्ट. तर या ठिकाणी काय झालं, जी हीट लॉस्ट झाली आहे पण कुठून, हीट लॉस्ट बाय हॉट बॉडी ऑब्जेक्ट इज इक्वल टू जी हीट लूज झालेली आहे त्याची अमाऊंट ही सेम असणार आहे. कशाच्या अमाऊंटची, हीट गेन बाय कोल्ड ऑब्जेक्ट. म्हणजेच जेवढी हीट हॉट बॉडीने लॉस्ट केली तेवढीच सेम हीट कोल्ड बॉडीने ॲब्सॉर्ब केली. तेच काय आपलं सिम्पली प्रिन्सिपल ऑफ हीट ट्रान्सफर. नोट डाऊन करून घ्या, प्रिन्सिपल ऑफ हीट ट्रान्सफर. त्याचा एक लास्ट छोटासा पॉईंट राहिला तो कव्हर करून घेऊया, मेजरमेंट ऑफ स्पेसिफिक हीट. तर स्पेसिफिक हीटचं मेजरमेंट कसं करायचं आहे प्रॅक्टिकली. तर प्रिव्हियस स्टँडर्डमध्ये आपण कॅलोरीमीटर हा शब्द ऐकलेला आहे. कॅलोरीमीटर म्हणजे काय होतं, सिम्पली आठवत नसेल तर परत एकदा सांगतो. असं एक डिव्हाइस होतं त्याला कॅलोरीमीटर म्हणतात. त्यामध्ये वॉटर असायचं आणि त्यातच आपला ऑब्जेक्ट ठेवलेला असायचा. सपोज जर हा ऑब्जेक्ट हॉट असेल आणि मी वॉटरमध्ये प्लेस केला, नीट लक्ष द्या, तो ऑब्जेक्ट हॉट ऑब्जेक्ट होता, मी काय केलं वॉटरमध्ये प्लेस केला. तर जी अमाऊंट ऑफ हीट लॉस्ट बाय दॅट हॉट ऑब्जेक्ट इज इक्वल टू काय असणार आहे, तर द अमाऊंट ऑफ हीट, सपोज हे वॉटर आहे आणि कॅलोरीमीटर. द अमाऊंट ऑफ हीट लॉस्ट बाय दॅट हॉट ऑब्जेक्ट इज इक्वल टू अमाऊंट ऑफ हीट गेन्ड बाय वॉटरनं गेन केलेला अमाऊंट ऑफ हीट प्लस अमाऊंट ऑफ हीट गेन्ड बाय दॅट कॅलरीमीटर. नीट लक्ष द्या, मी काय सांगितलं आता, ऑब्जेक्ट कॅलरीमीटरमध्ये असलेला ऑब्जेक्ट काय करणार आहे, इफ अमाऊंट ऑफ हीट लॉस्ट बाय दॅट हॉट ऑब्जेक्ट इज इक्वल टू काय सांगितलं होतं, हॉट ऑब्जेक्टनं त्याची हीट एनर्जी लॉस्ट केलेली आहे. ती हीट एनर्जी कोणी ॲब्झॉर्ब केली, वॉटर प्लस कॅलरीमीटर. आणि तेच काय होणार आहे, बाय प्रिन्सिपल ऑफ हीट ट्रान्सफरनुसार की हीट ॲब्सॉर्ब्ड बाय हीट गेन्ड बाय, हीट एनर्जी आहे, हीट म्हणजेच फक्त हीट गेन्ड बाय वॉटर प्लस काय येणार आहे या ठिकाणी, हीट गेन्ड बाय कॅलरीमीटर. शॉर्टमध्ये लिहितो. तर हॉट ऑब्जेक्टनं जी हीट लॉस्ट केली होती ती हीट कोणी ॲब्सॉर्ब केली आहे, वॉटरने ॲज वेल ॲज कॅलरीमीटरने. तर आता हीट गेन्ड बाय वॉटर काय असणार आहे, हीट शॉर्टमध्ये लिहितो गेन बाय वॉटर सेम फॉर्म्युला mc into delta t, that is m
इंटू सी इंटू डेल्टा टी. तर आता एम काय असणार आहे, कोणी हे बघा एम काय असणार आहे, हीट काय करत आहे, हीट गेन बाय वॉटर, म्हणजेच मास पण कशाचं असणार आहे, वॉटरचं. एम इज अ मास ऑफ वॉटर, सी इज अ स्पेसिफिक हीट, डेल्टा टी इज अ डिफरन्स इन टेम्परेचर. आता सेम हीट गेन्ड बाय कॅलरीमीटर इज इक्वल टू, त्याचा फॉर्म्युला पण सेम एम सी इंटू डेल्टा टी. तर तुम्हाला एक फॉर्म्युला सांगितला होता, त्याच फॉर्म्युल्यावर सगळं फिरवतोय मी. काय सांगितलं होता, हीट एनर्जी और हीट ॲब्सॉर्ब्ड और लॉस्ट बाय द ऑब्जेक्ट इज इक्वल टू एम सी डेल्टा टी. काय, एम सी डेल्टा टी. तेच फॉर्म्युला यूज केला आहे. एम सी डेल्टा टी या ठिकाणी वॉटरचं गेन केलेलं आहे, म्हणजे वॉटरचंच मास येणार. कॅलरीमीटरनं टेम्परेचर गेन केलं तर हे जे यम असणार आहे ते कॅलरीमीटरचं मास ऑफ कॅलरीमीटर असणार आहे. तर नोट डाऊन करून घ्या. सपोज आपण ह्याला Q1 दिलं आणि ह्याला Q2 दिलं अँड हीट लॉस्ट बाय दॅट ऑब्जेक्ट इज सिम्पली Q, देन आपलं इक्वेशन कसे तयार होणार आहे, Q इज इक्वल टू Q1 प्लस Q2. नोट डाऊन करून घ्या. ही मेजरमेंट ऑफ स्पेसिफिक हीट कसं केलं आपण, हीट ऑफ दॅट लॉस्ट ऑब्जेक्ट इज Q, सिम्पली Q इज इक्वल टू, जी हीट त्या ऑब्जेक्टने लॉस्ट केली होती ती गेन कोणी केली होती, वॉटर ॲज वेल ॲज दॅट कॅलरीमीटर. म्हणजेच हीट गेन बाय वॉटर प्लस हीट गेन बाय कॅलरीमीटर. देन हीट गेन बाय कॅलरीमीटर काय होतं, एम सी डेल्टा टी, दॅट इज Q1, पण मास वॉटरचं मास. हीट गेन बाय कॅलरीमीटर इज इक्वल टू एम सी डेल्टा टी, आणि ते मास कशाचं होतं, कॅलरीमीटरचं. तर हे झालं Q1 Q2. देन Q इज इक्वल टू Q1 प्लस Q2. हाच आपला पॉईंट असणार आहे की मेजरमेंट ऑफ स्पेसिफिक हीट. तर आपण आता एक्झाम्पल बघून घेऊया जे बोर्ड एक्झाममध्ये विचारलं गेलं होतं फॉर 2 मार्क्ससाठी. लेट्स सॉल्व वन प्रॉब्लेम बेस्ड ऑन स्पेसिफिक हीट. हा जो क्वेश्चन मी आता सॉल्व करून देणार आहे तो प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरमध्ये आलेला होता आणि हाच क्वेश्चन तुम्हाला टेक्स्टबुकमध्ये सॉल्व्ड ॲज अ सॉल्व्ड एक्झाम्पल म्हणून दिलेला आहे. किती सिम्पल क्वेश्चन आहे, आता लक्ष द्या. हाऊ मच हीट एनर्जी इज नेसेसरी टू रेज द टेम्परेचर ऑफ 5 kg ऑफ वॉटर फ्रॉम 20 डिग्री सेल्सिअस टू 100 डिग्री सेल्सिअस. तर बघा आता तुम्हाला मॅथमॅटिकल क्वेश्चन आल्यावर नेमकं करायचं काय, क्वेश्चन नीट वाचायचं आहे पहिल्यांदा. मार्किंग स्कीमसुद्धा सांगतो मी. 2 मार्कचा क्वेश्चन आहे आपल्याला इथे. किती मार्क्सचा क्वेश्चन आहे, 2 मार्क्ससाठी. थोडं अलीकडे येतो. तर 2 मार्क्ससाठी क्वेश्चन विचारला. क्वेश्चनमध्ये काय, हाऊ मच हीट एनर्जी इज नेसेसरी टू रेज द टेम्परेचर ऑफ 5 kg ऑफ वॉटर फ्रॉम 20 डिग्री सेल्सिअस टू 100 डिग्री सेल्सिअस. आता आपल्याला क्वेश्चन वाचून त्याचं ॲनालिसिस करता आलं पाहिजे नेमकं की क्वेश्चनमध्ये दिलं आहे काय, आपल्याकडे गिवन काय आणि आपल्याला कॅल्क्युलेट काय करायचं आहे. तर क्वेश्चनची आन्सरची स्टार्टिंग कशी असायला पाहिजे तुमची. फर्स्ट ऑफ ऑल ज्या गोष्टी गिवन आहेत त्या पूर्ण लिहून काढा. गिवन या ठिकाणी गिवन काय काय, मास ऑफ वॉटर. तर मास ऑफ वॉटर इज इक्वल टू किती दिलेलं आहे, 5 kg. म्हणजेच आपलं जे आन्सर असणार आहे ते सुद्धा कशात असणार आहे, किलो कॅलरीजमध्ये. जे काही आपलं आन्सर येईल ते किलो कॅलरीजमध्ये असणार आहे. इथं जर ग्रॅममध्ये दिलं असतं, 5 ग्रॅम्स दिलं असतं तर सिम्पली कॅलरीमध्ये. किलोग्रॅम दिलं की किलो कॅलरीमध्ये. तर झालं गिवन इज इक्वल टू काय येणार, गिवन आपल्याला काय काय दिलं क्वेश्चनमध्ये, मास ऑफ वॉटर 5 kg अँड डिफरन्स इन टेम्परेचर. आता डिफरन्स इन टेम्परेचर कितीपासून किती आहे, 20 to 100. तर नेक्स्ट लाईन येणार आपली, डिफरन्स इन टेम्परेचर इज इक्वल टू, डिफरन्स किती आहे बघा, डिफरन्स 100 डिग्री सेल्सिअस मायनस 20 डिग्री सेल्सिअस. करा कॅल्क्युलेशन. काय येणार आहे, 100 - 20 सिम्पली 80 डिग्री सेल्सिअस. आता आपल्याकडं काय काय मिळालं आहे नीट लक्ष द्या. मास आहे आपल्याकडं, डेल्टा टी आहे आपल्याकडं, दॅट इज डिफरन्स इन टेम्परेचर. सी नाही आहे, दॅट इज स्पेसिफिक हीट ऑफ वॉटर लागणार आहे आपल्याला. तर स्पेसिफिक हीट ऑफ वॉटर जर क्वेश्चन पेपरमध्ये दिलं नसेल और क्वेश्चनमध्ये दिलं नसेल तर लक्षात ठेवा ही गोष्ट तुम्हाला माहीतच असली पाहिजे की स्पेसिफिक हीट ऑफ वॉटर ही नेहमी 1 असते. 1 काय असते, त्याचं युनिट काय आहे, तर सी इज इक्वल टू, इथेच लिहितो, स्पेसिफिक हीट ऑफ वॉटर इज इक्वल टू 1
काय सांगितलं होतं त्याचं, जूल पर के जी डिग्री सेल्सिअस, जूल पर के जी डिग्री सेल्सिअस. आता आपल्याला कॅल्क्युलेट काय करायचं होतं, अमाऊंट ऑफ हीट रिक्वायर्ड टू रेज द टेम्परेचर, म्हणजेच अमाऊंट जर टेम्परेचर रेज केलं वॉटर काय करणार आहे, टेम्परेचर गेन करणार आहे, हीट एनर्जी गेन करणार आहे. म्हणजेच फॉर्म्युला काय येणार आहे आपला ह्या ठिकाणी, हीट गेन्ड बाय, हीट गेन्ड बाय म्हणजेच हीट एनर्जी गेन्ड बाय वॉटर इज इक्वल टू काय फॉर्म्युला, एम सी डेल्टा टी, एम इंटू सी इंटू डेल्टा टी. तर नीट लक्ष द्या. आता याच ठिकाणी जर सपोज वॉटर त्याचं टेम्परेचर लॉस्ट करत असेल तर आपला फॉर्म्युला बदलणार आहे का, सिम्पली नाही. का तर फॉर्म्युला आपला सिम्पली हाच राहणार आहे, कोणता, एम सी, मोठं काढतो थोडं, एम सी डेल्टा टी, एम सी इंटू डेल्टा टी. तर आपल्याकडं कोणत्या व्हॅल्यू आहेत आपल्याकडं, एम आहे, आपल्याकडे सी आहे, आपल्याकडं डेल्टा टी आहे. पुट डाऊन करा फॉर्म्युलामध्ये. तर एम इज इक्वल टू 5 kg, मोठं काढतो थोडं, 5 kg इंटू सी काय, स्पेसिफिक हीट ऑफ वॉटर इज 1 अँड डेल्टा टी इज डिफरन्स बिटवीन टेम्परेचर इज 80. तर कॅल्क्युलेशन करून घ्या, 5 इंटू 1 5 इंटू 80 400. तर 400. आता नीट लक्ष द्या, हे आपल्याला मिळालं आन्सर, पण आता युनिट काय, हीट गेन बाय वॉटर, हीट आहे, हीटचं युनिट काय असतं, जूल. पण या ठिकाणी आपण काय वापरलं आहे, के जी. तर आपण यूज काय करू शकतो, जूल और कॅलरी, पण किलो कॅलरी यूज करू शकतो, किलो कॅलरी. जर सपोज इथे फक्त 5 ग्रॅम्स असतं तर आपलं आन्सर काय आलं असतं, हे जे 400 कॅलरीज, पण इथं काय 5 kg. तर आन्सर काय येणार आपलं 400 किलो कॅलरी. तर लास्टला आन्सरमध्ये तुम्हाला लिहायचं आहे, हीट एनर्जी रिक्वायर्ड और नेसेसरी टू रेज the temperature of water is काय आलं आन्सर आपलं 400 किलो कॅलरीज. नोट डाऊन करून घ्या आन्सर. तर 400 किलो कॅलरी इज द आन्सर ऑफ धिस क्वेश्चन. म्हणजे काहीच नव्हतं, 2 मार्कासाठी एवढा सिंपल क्वेश्चन तुम्हाला विचारला होता. आता तर मार्किंग स्कीम कशी असते यांची, हा क्वेश्चन किती मार्क्ससाठी, 2 मार्क्ससाठी. तर फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला स्टुडंट्सला कितपत ॲनालिसिस झालं त्या क्वेश्चनचं हे त्यांना पाहिजे असतं. तर गिवनमध्ये तुम्ही आपण जे हे गिवन लिहिलं आहे, मास, सी आणि डिफरन्स इन टेम्परेचर, ह्यासाठी तुम्हाला किती मार्क दिला जाईल, अर्धा मार्क. देन फॉर्म्युलासाठी काय होणार तुम्हाला, सिम्पली अर्धा मार्क, फॉर्म्युलासाठी अर्धा मार्क. देन तुमचं कॅल्क्युलेशनला काय करणार, अर्धा मार्क, हाफ मार्क फॉर कॅल्क्युलेशन. अँड जे फायनल आन्सर असतं तुमचं त्याला हाफ मार्क. तर नोट डाऊन करून घ्या की स्कीम कशी असते त्यांची, मार्किंग स्कीम कशी असते. आता प्रत्येक विद्यार्थ्याला हेच सांगू इच्छितो की मार्किंग स्कीममध्ये जर सपोज तुम्हाला क्वेश्चन और प्रॉब्लेम लिहिता येत नसेल, तुम्हाला फॉर्म्युला पाठ नसेल, किमान गिवन लिहून ठेवा. कित्येक वेळेस असं झालेलं आहे की क्वेश्चन पेपरमध्ये, बोर्ड एक्झामच्या क्वेश्चन पेपरमध्ये क्वेश्चनचं स्पेलिंग मिस्टेक झालेलं असतं. त्यामुळे काय करतात, एक सिम्पली जे स्पेलिंग मिस्टेक और क्वेश्चन चुकीचा असला तर ज्या विद्यार्थ्यांनी तो क्वेश्चन अटेम्प्ट केला आहे, नीट लक्ष द्या, क्वेश्चन चुकीचा असला तर ज्या विद्यार्थ्यांनी तो क्वेश्चन अटेम्प्ट केलेला आहे त्या विद्यार्थ्यांना मार्क्स दिले जातात. जर तो क्वेश्चन तुमचा रॉंग जरी असला तरी तुम्हाला फुल मार्क्स मिळणार आहेत. म्हणजे एक पॉसिबिलिटी झाली, जर क्वेश्चन चुकीचा आहे आणि जर तो आपण नुसतं गिवन जरी लिहून ठेवलं होतं, अटेम्प्ट जरी केला असता तर आपल्याला मार्क पडले असते. मग आणि हे बघा किती चांगलं इम्प्रेशन पडणार आहे तुमचं, जो इन्व्हिजिलेट और एक्झामिनर असतो, जो तुमचा पेपर चेक करणार आहे, त्याच्यावर किती चांगलं इम्प्रेशन पडणार आहे. पहिलं बघ, तुम्हाला गिवन लिहायचं आहे, नंतर फॉर्म्युला काय तो लिहायचा आहे. फॉर्म्युला आला की तुम्हाला फक्त आणि फक्त 2च पार्ट राहतात, दॅट इज कॅल्क्युलेशन आणि आन्सर. आन्सर पण काही नाही, जेव्हा तुम्ही कॅल्क्युलेशन बरोबर करताय आन्सर तुमचं येऊन जाणार आहे. तर सिम्पली गिवन लिहा, फॉर्म्युला लिहा,
कॅल्क्युलेशन नीट करा आणि फायनल आन्सर लिहून टाका. म्हणजे सपोज जर तुमचं कॅल्क्युलेशन तुम्ही परफॉर्म करून आन्सर चुकलं तर तुम्हाला किती मार्क मिळेल? जो 2 मार्काचा क्वेश्चन आहे त्याला हाफ मार्क म्हणजे 1 मार्क तरी मिळेल. त्यामुळे क्वेश्चन जे प्रॉब्लेम्स असतात, सायन्समधले जे प्रॉब्लेम्स असतात तुम्हाला आउट ऑफ मार्क देऊन जातात. जे सायन्समधले थेरॉटिकल क्वेश्चन असतात, सपोज तुमचा एखादा पॉईंट राहिला तर ते मार्क कमी करू शकतात. पण श्युअरिटी कुठे आहे त्या प्रॉब्लेममध्ये? तुम्ही प्रॉब्लेम स्टेप बाय स्टेप लिहिला तर तुम्हाला तुमचे पूर्ण मार्क्स मिळणार आहेत. त्यामुळे फॉर्मॅट लक्षात ठेवा, गिवन फॉर्म्युला, कॅल्क्युलेशन अँड फायनल आन्सर. तर आजचे लेक्चर इथं थांबूया. नेक्स्ट लेक्चरमध्ये बघूयात रिमेनिंग प्रॉब्लेम, हे जे मॅथमॅटिकल प्रॉब्लेम्स आहेत, एक्झरसाइजमधले मॅथमॅटिकल प्रॉब्लेम्स नेक्स्ट लेक्चरमध्ये सॉल्व्ह करूया. तोपर्यंत थँक्यू. भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये.